अकुलबुवा. माझं नाव दिव्या बिडकर. मी पुणेमध्ये राहते. माझ्या घरात माझी आई बाबा आणि माझी लहान बहीण राहते. ही घटना सुमारे 10 महिन्यापूर्वीची आहे. मला रात्री वाटायचं माझ्या घरात कोणीतरी फिरत आहे. त्यानंतर काही दिवस रात्रीच्या वेळी सुमारे 3 वाजता मला अस्वस्थता वाटू लागायची, पण माझे डोळे उघडत नव्हते. थोड्या वेळाने मला वाटलं की मला जाग येते. मला जाग येऊन मी स्वतःच्या शरीराला बघू शकत होते. मला वाटत होतं की माझा आत्मा बाहेर आलाय. मी घाबरले आणि माझ्या आईबाबांना आवाज देत होते, पण दोघेही माझा आवाज ऐकू शकत नव्हते. नंतर मी स्वामी समर्थ यांचा धावा केला आणि मला असे वाटले खूप मोठा प्रकाश माझ्या तोंडावर पडला आहे आणि माझा आत्मा परत माझ्या शरीरात प्रवेश करत आहे. तेव्हाच माझे पटकन डोळे उघडले. मी खूप घाबरले. तेव्हा मी देवघरात जाऊन स्वामींचा अंगारा लावला आणि परत येऊन झोपले. कोणालाही विश्वास बसू किंवा नको, पण हा मला आलेला अनुभव खरा आहे. नमस्कार, माझं नाव अकुल आहे. ही एक सत्य घटनेवर आधारित गोष्ट आहे. या घटनेला 35 वर्ष होऊन गेली. माझे आजोबा रेल्वेमध्ये असताना त्यांची ट्रान्सफर होत असे. असंच 1987 साली त्यांची ट्रान्सफर मध्य प्रदेशातल्या एका छोट्या गावात झाली आणि त्यांनी तिथेच एक रेंटमध्ये घर घेतलं. ते घर खूप जुनाट होतं. 2-3 दिवस चांगले गेले असतील. एका रात्री माझ्या आजोबांचे वडील शौचालयाला गेले असताना त्यांना एक जळत असलेली बाई त्या शौचालयात दिसली आणि त्या अनुभवानंतर त्यांची तब्येत खूप खराब झाली. ते 15 दिवसातच वारले. त्यांच्या 13व्या निमित्त पाहुणे घरी आले होते. त्यांतीलच एका पाहुण्यांना पण असाच थरारक अनुभव आला. या अनुभवानंतर त्या खूप घामाघूम झाल्या आणि विशेष म्हणजे हे अनुभव घरच्या 2 वयस्कर व्यक्तींना आले होते. काही दिवसांनी शेजाऱ्यांकडून माहिती पडले की त्या घरातल्या शौचालयात एका बाईने स्वतःला जाळून आत्महत्या केली होती. पण हे सगळं घर मालकांनी माझ्या आजोबांना सांगितलं नव्हतं. हे सगळं कळल्यावर ते घर त्यांनी लगेच सोडण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट एका सत्य घटनेवर आधारित आहे. मला काही दिवसांपासून नेहमी असं वाटतं की इतरांप्रमाणे एक भयानक गोष्ट लिहावी. विचार केला तर खऱ्या जगात भूत कधी मला बघायलाच मिळालं नाही, पण लहानपणी मला अनेक भयानक भास मात्र नक्की झाले. अनेकदा मी हॉरर मूव्ही पाहिल्यानंतर रात्री मला लाईट बंद केल्यावर झोपच लागायची नाही, कारण तेव्हा आम्ही चाळीत राहायचो. चाळीतील खोलीला पत्र्याचं छप्पर होतं, त्यात कोंडट जागा. अशा वातावरणात आम्हाला फक्त फॅन खाली, तेही फॅन फुल स्पीडवर असताना झोप लागायची. हॉरर मूव्ही पाहिल्यानंतर माझी पांघरूण काढून झोपायची कधीच हिंमत झाली नाही. मग अशा परिस्थितीत माझी काय हालत होत असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकता. कधी कधी घरी कोणी नसल्यावर रात्रीची लाईट गेली की मी लाईट येईपर्यंत किंवा घरातले सगळे आल्याशिवाय बाहेरच बसायचो. कधी आत जात नव्हतो. एकदा मला असाच अनुभव आला. एकदा कधी असेच घरात एकटे असताना मला कसला तरी अनपेक्षित आवाज आला होता. पैंजण खुळखुळण्याचा आवाज. तो आवाज एकदम भीतीदायक असल्यामुळे मी फार घाबरलो होतो. मग मी थेट किचनमधून बाहेर पळालो आणि बाहेर येऊन पाहू लागलो तर बाहेर तर कोणी मुलगी किंवा बाई कोणीच दिसत नव्हतं किंवा तिथून कोणी चालतही गेलं नव्हतं. आज इतक्या वर्षानंतरही मला काही त्या गोष्टीचं लॉजिक मिळालं नाही. हे असे अनुभव मी लहानपणी अनेकदा अनुभवले आहेत, पण खरं भूत कधी पाहायला मिळालं नाही. ही गोष्ट माझ्या दादासोबत घडली आहे. माझा दादा आणि त्याचा मित्र दोघेजण रात्री जेवून झाल्यावर एक राऊंड मारायला जायचे आणि तिथूनच पुढे आईस्क्रीम खायला जायचे. त्यांचं हे नेहमीच चालू असायचं. एके दिवशी ते राऊंड मारून झाल्यावर असेच आईस्क्रीम खायला जात होते, पण त्यांना त्या दिवशी उशीर झाला होता. त्यावेळी साधारणपणे रात्रीचे 11:15 किंवा 12:30 झाले होते. त्यांनी तिथे नेहमीप्रमाणे आईस्क्रीम घेतलं. तिथे बाजूलाच एक बिल्डिंग होती. ती एक रहिवाशी इमारत होती. तर त्या दोघांनी आईस्क्रीम वगैरे घेतलं आणि तिथेच उभे राहून खात बसले होते. माझ्या दादाचं लक्ष
वर बिल्डिंगच्या एका फ्लोअरकडे गेलं तर तिथे एक बाई बाल्कनीच्या बाहेर एक कठडा होता तिथे बसली होती. माझ्या दादाने ती त्याच्या मित्रालाही दाखवली. इतक्यातच तिथून एक माणूस आला. कदाचित त्याने दारू प्यायली होती. त्या माणसाने वर बघितले आणि त्याने शिव्या घालायला सुरुवात केली. शिव्या घातल्याबरोबर त्या बाईने त्याकडे रागात पाहिले आणि ती भयानक किंचाळली. तिचे डोळे आगीसारखे लाल झाले होते. तिचा तो अवतार पाहून त्या माणसाची तर दारूच उतरली. तो तिला पाहून दादाला म्हणाला, भागो, वो भूत है. आणि सगळेजण घाबरून तिथून पळून गेले. नंतर माझ्या दादानी वर चौकशी केली तेव्हा त्याला असं कळलं की त्या माळ्यावर कोणीच राहत नव्हतं. तिथे राहत असलेल्या बाईने स्वतःला पेटवून घेतलं होतं. माझं नाव प्रसाद. मी औरंगाबाद येथे राहणारा. ही गोष्ट माझ्या आजीच्या गावात घडली आहे. जिथे माझी आजी राहायची त्या गावचं नाव मानेगाव असं आहे. ते विजापूर तालुक्यात येतं. तिथे त्यांच्या शेजारच्या घरात राहणाऱ्या काकू एके दिवशी अशाच अचानक वारल्या. त्यांना 2 छोटी छोटी मुले देखील होती. त्या गेल्यावर त्यांच्यावर कोणी नीट लक्ष देणारं राहिलं नाही. पण त्यांच्या घरच्यांना कधी कधी अनुभव यायचे की तिथे त्यांच्यासोबत आणखीन कोणीतरी आहे. मुलांच्या आत्तेला तर रात्री कोणीतरी हलवून उठवून घालायचं आणि एक आवाज यायचा, उठ उठ, माझ्या मुलांना भूक लागली असेल. काही दिवस असेच उलटले. त्यानंतर ती रोज रात्री तिच्या मुलांना भेटायला यायची. एकदा गावातील एक बाई शौच करण्यासाठी रात्रीची एका ठिकाणी बसली होती आणि ती बाई त्या काकूंच्या रस्त्यात बसल्यामुळे त्यांनी त्या बाईलाच झपाटले. तिच्यात अचानकच बदल झाले. सर्वांनाच आता संशय आला होता की हे काहीतरी भयानक आहे. तेव्हा माझ्या आजीने सहज त्या बाईला विचारले, तू या बाईला नाहक असं का झपाटलं आहेस? तेव्हा त्या काकू विचित्र आवाजात बोलू लागल्या, ही बाई माझ्या रस्त्यात बसली होती म्हणून मी हिला झपाटलं. मी आता हिला नाही सोडणार. शेवटी त्या बाईच्या घरात काही जाणकारांना आणलं गेलं. त्या बाईच्या घरात नवनाथांची पोथी लावली आणि मग त्यानंतर त्यांना असा त्रास पुन्हा कधीच झाला नाही. ही एक माझ्यासोबत घडलेली सत्य घटना आहे. त्या दिवशी माझा नवरा विवेक रात्री लेट येणार होता. रात्रीचं जेवण आटपून घरातील सगळी कामं झाली होती. अंथरूण टाकून मी मोबाईलवर गेम खेळत बसले होते. तितक्यात घराचा दरवाजा वाजला. रात्रीचे 11:30 वाजले होते. विचार केला, इतक्या रात्री कोण आलं असेल? बाहेरून आवाज आला, ए प्रज्ञा. हा आवाज बाजूच्या काकूंचा होता. मी तसाच मोबाईल चार्जिंगला लावला आणि डोअर ओपन करायला गेले. काकी टाइमपाससाठी गप्पा मारायला आल्या होत्या. गप्पा मारता मारता 1:45 झाले. मग मी काकीच्या मोबाईलवरूनच विवेकला फोन लावला. अजून अर्धा तास लागेल असं त्यांनी मला सांगितलं. मी रागातच फोन कट केला. त्यानंतर काकीही उठून त्यांच्या घरी निघून गेल्या. मी पण डोअर लॉक करून बेडरूमकडे निघाले. तसाच कसला तरी कोणी दबक्या आवाजात बोलत असल्याचा मला स्पष्ट आवाज येऊ लागला. मागे बघितले तर कोणीच नाही. बेडरूमकडे वळाले तसा तो आवाज पुन्हा एकदा येऊ लागला. अंगावर सरकन काटा आला. मनात शिव्या घालतच म्हटलं, हा काय प्रकार आहे? सतत तो कुजबुजणारा आवाज माझ्या कानी पडत होता. पहिलेच या घराविषयी लोक बोलत होते की इथे तुमच्या अगोदर राहणाऱ्या व्यक्तीने कौटुंबिक वादातून गळफास लावून घेतला होता. मनात शंकेची पाल चुकचुकली. जे नाही ते विचार डोक्यात घर करत होते. आता करू तरी काय प्रश्न पडत होते. काकीला बोलावू म्हटलं तर रात्रीचा 1:30 वाजला होता. म्हणून तशीच बेडरूमच्या बाल्कनीमध्ये उभे राहून विवेकच्या येण्याची वाट बघत बसले. बेडरूममध्ये गेली की तो घुसमटणारा आवाज पुन्हा यायचा. बघता बघता रात्रीचे 2 वाजले होते. नवऱ्याला फोन करून कुठे आहे म्हणून विचारायचं होतं. म्हणून मी मोबाईल शोधू लागले. कशी तरी हिंमत एकवटवून शेवटी घरात आले. मोबाईल हातात घेतला आणि तो आवाज पुन्हा एकदा आला. बघते तर काय, मोबाईल चार्जिंगला आणि माझ्या मोबाईलमधला गेम तसाच चालू होता.
आणि इतक्या वेळ जो आवाज येत होता तो ह्या मोबाईलचा होता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.